सह्याद्रीची उंची म्हणजे ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे हे राजकीय नेत्यांवर चांगलेच संतापले. चांगल्या लोकांचा राजकारणामध्ये निभाव लागणं अशक्य असल्याचं ते म्हणाले. देशातील 60% लोकांना समतोल आहार मिळत नाही, चुकीच्या लोकांना निवडून दिल्यानं हे घडत असल्याचा दावा नेमाडेंनी केलाय. कुणाला निवडून द्यायचं हे लोकांना कळत नाही, त्यामुळे अशा लोकशाहीचा काय उपयोग असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आपल्याला कळत नाही का कोण चांगला आहे ते? चांगल्या लोकांनी पडूच नाही याच्यात असं झालंय सगळं. कुठला चांगला माणूस याच्यात धजेल बा? म्हणजे खोक्यांची भाषा चालते का आपल्या सारख्या शक्य नाही. आपल्याला आता उद्याची काळजी असते काय खाऊ काय नाही. अशा लोकांनी कोणाला निवडून द्यावं हे तर कळलं पाहिजे लोकांना. काय उपयोग लोकशाहीचा कोणाला मत देतो हे कळल्याशिवाय कसं काय सुधारणा होणारी? साहित्य क्षेत्रात सरकारनं ढवळाढवळ करू नये, तसंच सरकारचा साहित्य क्षेत्रातील हस्तक्षेप हा निषेधार्ह असल्याची टीका अजित पवार. अमृत नोनी पॉवर प्लस यामध्ये असलेल्या नोनी फळामुळे ते फक्त आपली इम्युनिटी वाढवत नाही तर दिवसभर आपल्याला ताजतवानं ठेवतो. माझ्या उत्तम आरोग्याची नस अमृत नोनी पॉवर प्लस यांनी केली. फ्रॅक्चर्ड फ्रीडम या पुस्तकाला राज्य सरकारचा जाहीर झालेला पुरस्कार रद्द करण्यात आला आणि त्यावरून विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी सरकारवर तोफ डागली. अजित पवारांनी यावेळेस प्राध्यापक सुरेश द्वादेश्वर यांच्या संमेलनाध्यक्षपदाच्या निवडीवरही भाष्य केलंय. राजकीय दबावामुळे द्वादेश्वरांची निवड रोखली असा आरोप अजित पवार यांनी केलाय. तर हा पुरस्कार रद्द करण्याची गरज नव्हती असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राज्यातील सध्याचं सरकार हे पुरस्कार रद्द करून अघोषित आणीबाणी लादण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही त्या गोष्टीचा अक्षरशः तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. हे जे आत्ताचं सरकार साहित्य सांस्कृतिक क्षेत्राला नियंत्रणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु माझं स्पष्ट मत आहे महाराष्ट्रातील साहित्य क्षेत्र हे निडर आहे, हे अशा दबावाला जुमानणार नाही आणि त्यांनी अजिबात जुमानू पण नये. हा पुरस्कार रद्द करण्याची गरज नव्हती. मी या मताचा, मी स्वतः किंवा बाळासाहेब ठाकरे आम्ही लिहिणारे आणि बोलणारे लोक आहोत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा प्राण आहे. जे विचार आपल्याला पटत नाही त्याचा प्रतिवाद आम्हाला करता येईल, पण जो पुरस्कार एखाद्या समितीने दिलेला आहे तो विचारपूर्वक दिलेला आहे.